हॅलो देअर यूट्यूब. आम्ही आता तानसा परिसरातून नेरळच्या दिशेने निघालो आहोत. वेलकम टू पार्ट 3 ऑफ द मॉन्सून राइड्स. पूर्ण राईडच्या दरम्यान आतापर्यंत कंटिन्युअस सतत पाऊस पडतो आहे. मी आतापर्यंत इतक्या पावसात सतत 4-5 तास बाईक चालवली नाही आहे. हा माझा पहिलाच अनुभव आहे. माझ्यापुढे हितेश आणि भरत त्याच्या रॉयल एनफील्ड थंडरबर्डवर आहे आणि माझ्या मागे गणेश त्याच्या थंडरबर्डवर आहे. पावसामुळे पाण्याने सर्व काही भिजतोय आम्ही. बॅग वगैरे हे सतत चेक करावे लागतात. फुल फॅमिली आहे. आत्ताच एक कुटुंब बाईकवर बसून जाताना बघितले, रेनकोट वगैरे सर्व घालून. बॉस, बाईकवर फार तर 2 माणसे बसणे योग्य वाटते. त्याउपर जर जास्त मित्र वगैरे असतील तर त्यांची खबरदारी. मात्र फॅमिली घेऊन प्लीज असं काही करू नका. खूप धोकादायक वाटतं ते. हा रस्ता आम्हाला तसा नवीनच होता आणि तानसाप्रमाणे कमी रहदारीचा नव्हता. हा रस्ता मुख्य राज्य महामार्गाचा भाग आहे, मात्र बऱ्यापैकी अंडर डेव्हलपमेंट आहे. अजून पण बऱ्याच ठिकाणी काम चालू आहे या मार्गावर. हे गाणे वॉटर क्रॉसिंग. तो एक मस्त पॅच लागला होता रस्त्याला, फुल कॉन्क्रीट. आणि हा परत एक खराब पॅच. आणि इथे जो आम्हाला हा ब्रिज लागला आहे रस्त्याला, हा काळू नदीवर बांधण्यात आला आहे. या ब्रिजची एक छोटीशी गोष्ट आहे. पूर्वीसुद्धा या नदीवर एक जुना ब्रिज होता, जो शासनाने डायनामाइटने उडवला, जेणेकरून इथे नवीन ब्रिज बांधण्यात येईल. आता हा नवीन ब्रिज जास्त उंचीचा आहे. हे आता 46 किलोमीटर आहे अजून. 46.
पण पुढचा रस्ता आम्हाला खूपच इंटरेस्टिंग वाटला. साठी फोन करा. एसी पण आहे. हा ॲडव्हेंचर. रस्त्याच्या कडेला छोटे मोठे पाण्याचे झरे दृष्टीस पडतात. भन्नाट. ह्या अनुभवाला अजून काय बोलू शकतो? एकच शब्द, भन्नाट. हा आणि पुन्हा एक रफ पॅच लागला. या मार्गाने पहिल्यांदाच जात असल्यामुळे GPS ट्रॅकरचा आम्ही वापर करत आहोत, कारण रस्ता काही इतका फारसा ओळखीचा नाही आहे. हा रस्ता आहे. थोड्या अंतराने पावसापासून थोडी सुटका मिळाली आणि आमच्या बाईक्सची गती वाढली.
कॉन्क्रीट रस्त्याने जाता जाता आम्हाला आमचे डेस्टिनेशन वेळेवर गाठतात आणि आमची ही मॉन्सून राईड ऑफिशियली संपली. नेरळला एका ठरलेल्या ठिकाणी आम्ही आमच्या मित्रांना जाऊन भेटलो. पण इथे शिवाक्यूबची राईड संपत नाही. अजून बऱ्याच राईड्स आहेत. पुन्हा भेटू महाराष्ट्रातील एखाद्या इम्प्रेसिव्ह आणि सुंदर लोकेशनच्या राईडवर. तोपर्यंत